स्पीड असं म्हणतो स्पीड असं call him now. What is staring at me? Call him now. उलयता आल्या आडी तेंका चेल्सी बिन गेली तो काय अशी काय बरी गाडी गाडी कोण पाहिजे पोलिसांकडे ट्रेन ना आणि रिफ्लेक्टर घालून असल्याच होती पोलिसांकडे ट्रेनच ना कोणा फुडल्यान दिसना न्हू आतां एम्बुलन्स मारपाची आसली एक टीम येता आता गोंयली सरकार येवन पडटले कंप्लेन करतले येवन काय करपाक ना ते अरे ठीक अरे बाबा पुलिस